राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे सेतू अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष 2021 6 गुणांची समाजशास्त्राची भूगोल विषयाची इयत्ता 8वीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित पाहणार आहोत। 30व्या दिवशी घेतली जाणारी ही परीक्षा याच्यामध्ये प्रश्न पहिला आहे, खालील नकाशाचे निरीक्षण करा व मी कोणत्या कटिबंधात आहे ते लिहा। यासाठी आपल्याला 2 गुण दिलेले आहेत। त्याच्यामध्ये दिलेला जो पहिला प्रश्न आहे तो प्रश्न आपल्याला नकाशाचा अभ्यास करायचा आहे आणि त्या प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत। माझ्या परिसरातच 0°C तापमान रेषा आहे। माझ्या म्हणजे त्या या ठिकाणी देशाचं किंवा खंडाचं नाव आपल्याला विषित करायचं आहे। नकाशामध्ये दिसते त्याच्यामध्ये आहे उत्तर अमेरिका। दुसरा प्रश्न आहे, माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान 25°C आहे, तर ऑस्ट्रेलिया या ठिकाणी 25°C आपल्याला असलेलं पाहायला मिळतं। तिसरा प्रश्न, माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान 10°C आहे, तर उत्तर युरोप, उत्तर कॅनडा आणि ग्रीनलँड या ठिकाणी आपल्याला 10°C तापमान असलेलं पाहायला मिळतं। पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा। 2 गुणांचा प्रश्न आहे। पर्जन्याचे उगमस्थान कोणते, तर पर्जन्याचे उगमस्थान हे महासागर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं। दुसरा प्रश्न आहे, सागरी प्रवाह म्हणजे काय, तर याचं उत्तर आपल्याला सांगता येईल, तापमान पट्ट्यामुळे महासागरामध्ये निर्माण होणारे ऊर्ध्वगामी व क्षितिज समांतर पाण्याचे प्रवाह म्हणजे सागरी प्रवाह होय। अशा पद्धतीनं या 2 प्रश्नाची आपल्याला उत्तरं देता येतील। यानंतर प्रश्न क्रमांक 3 आहे, पुढील तक्ता पूर्ण करा। याच्यामध्ये वाऱ्यांचे प्रकार आहेत। पहिला दिलेला वाऱ्याचा प्रकार आहे तो म्हणजे ग्रही वारे। त्याच्यामध्ये खाली जो दुसरा आहे तो म्हणजे स्थानिक वारे आणि मधला जो प्रकार या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजे मोसमी वारे। असे वाऱ्याचे मुख्य 3 प्रकार आहेत। ग्रही वाऱ्यामध्ये पूर्वीय वारे, पश्चिम वारे, ध्रुवीय वारे अशा पद्धतीनं 3 विभाग या ठिकाणी किंवा 3 प्रकार पडतात। मोसमी वाऱ्यामध्ये नैऋत्य मोसमी वारे, ईशान्य मोसमी वारे असे प्रकार पडतात, तर स्थानिक वाऱ्यामध्ये पर्वतीय वारे, आवर्ती वारे, प्रत्यावर्त वारे, खारे वारे, मधले वारे, दरी वारे असे वाऱ्याचे प्रकार या ठिकाणी पडलेला आपल्याला पाहायला मिळतात। अशा पद्धतीने आपल्याला 6 मार्काची ही जी काही प्रश्नपत्रिका आहे आपल्याला सोडवता येईल। चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं सबस्क्राईब करा। धन्यवाद।